हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू भाग्या किचन. पावसाळा चालू आहे आणि आपल्या सर्वांना नॉनव्हेजचा कुठलाही गरम गरम पदार्थ खायला खूप आवडतो. ढाबा स्टाईल असेल तर एक नंबरच. आज मी तुमच्यासाठी ढाबा स्टाईलचा अंडा मसाला कसा बनवायचा आहे याची रेसिपी घेऊन आलेली आहे. याच्यासाठी तुम्ही भाग्या किचनकडे चला. सुरुवातीला मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. 2 मिनिटं तेल गरम करून झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 2 वाटी बारीक कट केलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला 2 ते 3 मिनिटं भाजून झाला आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घालून 1-2 मिनिटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 ते 2 इंच आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आलं आणि लसूण टाकल्यानंतर 2 मिनिटानंतर मी त्याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या टाकणार आहे. लाल मिरच्या घालून 2 मिनिटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी 8 ते 10 काजू घालून घेणार आहे. काजू घालून 2-3 मिनिटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी 1 वाटी घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे सर्व थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एका दुसऱ्या पॅनमध्ये आपण 1 पळी तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण सर्व अंड्यांना अशा चिरा पाडून घेऊया. अंड्यांना असं चिरा पाडून घेण्याचं कारण असं आहे की आपण जे सर्व मसाले घालणार आहे ते आतपर्यंत गेले पाहिजेत. तेल गरम झालं आहे. त्याच्यामध्ये मी आता अंडी घालून घेत आहे. या अंड्यांवरती आता आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, कसुरी मेथी, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व एकत्र करून घालणार आहे. मसाला टाकल्यानंतर हे सर्व मी 2 ते 3 मिनिटं फक्त परतून घेणार आहे. दोन ते 3 मिनिटं झाली आहेत. हा मसाला आता थंड झाला आहे. तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला मिक्सरला फिरवत असताना त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी कोथिंबीर सुद्धा घालून घेतली आहे. पुन्हा एका कढईमध्ये 1 पळी तेल घालून 2 ते 3 मिनिटं गरम करून घ्या. तेल गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 तमालपत्री, 2 वेलची, 2 मिरी, 2 लवंगा, 1 चक्री फूल आणि 1 दालचिनीचा तुकडा घालून 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसाला तेल सुटेपर्यंत 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्या. 5 ते 10 मिनिटं झाली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण अंडी घालून घ्यायची आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. शेवटी यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. वरून त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्या आणि झाकण लावून 5 ते 10 मिनिटं ठेवून द्या. पाच ते 10 मिनिटं झाली आहेत आणि आपला ढाबा स्टाईल अंडा मसाला तयार आहे.